निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. शब्दामृताचे या उपक्रमातील आजचे अभिवाचन स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने शिवाजी महाराज या पुस्तकातील उतार्याचे आहे. याचे लेखक आहेत प्राचार्य डोरले सर. वेदांत केसरी भाग 1 व भाग 2 या पुस्तकामध्ये डॉक्टर MC नंजुदाराव यांची एक लेखमाला प्रसिद्ध झाली होती. त्या लेखमालेत स्वामी विवेकानंदांनी शिवाजी महाराजांबद्दल व्यक्त केलेले विचार सापडतात. स्वामी विवेकानंद म्हणतात, शिवाजी महाराजांचे जीवन धर्माधिष्ठित होते. त्यांनी आपले जीवन प्रजा आणि आपला देश यांच्या चरणी समर्पित केले होते. संपूर्ण समर्पित जीवनाचा आदर्श किंवा उदाहरण म्हणजे शिवाजी महाराजांचे जीवन. संत तुकाराम, समर्थ रामदास यांच्यासारख्या अनेक साधू संतांनी लोकांमध्ये राष्ट्रीय भावनेची निर्मिती केली. त्याचा परिणाम म्हणजे मूल्याधिष्ठित अनुशासित जीवनाची सुरुवात झाली. समर्थ रामदासांसारख्या महान संतांच्या मार्गदर्शनामुळे शिवाजी महाराजांना स्पष्ट अशी राजकीय दृष्टी प्राप्त झाली. कोणत्याही विपरीत परिस्थितीत आपले स्वकर्तव्य पूर्ण करणे हीच खरी भक्ती आहे. विश्वात राहून परंतु तरीही त्याचा भाग न बनता ईश्वराशी तादात्म्य ठेवण्याचा प्रयत्न करणे हीच खरी आध्यात्मिक तृष्णा आहे. जीवनापासून युवकांनी हीच खरी प्रेरणा घ्यायची आहे. अग्नी जसा जंगलातील वृक्षांना जाळतो, चित्ता जसा हरणांच्या कळपाचा परशा पाडतो, सिंह जसा हत्तीच्या कळपाला अस्ताव्यस्त करतो, सूर्य जसा रात्रीच्या अंधकाराचा नायनाट करतो, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांमुळे शत्रूची अवस्था झाली. विवेकानंदांच्या 150व्या जयंती निमित्त विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने प्रकाशित केलेल्या अनेक पुस्तकांपैकी हे एक पुस्तक आहे. 32 पानी छोटेखानी अशा या पुस्तकातील विवेकानंदांचे शिवाजी महाराजांविषयी प्रकट झालेले विचार मात्र अनेक युवकांना प्रेरित करून राष्ट्र कार्याच्या महायज्ञामध्ये आपलीही एक समिधा अर्पण करण्यासाठी प्रवृत्त करणारे आहेत. केवळ 12 रुपये मूल्य असलेले हे पुस्तक आपल्या सर्वांच्याच घरी जरूर असलेच पाहिजे. त्यासाठी संपर्क करायला विसरू नका. 9881061688 या मोबाईल नंबरवर. नमस्कार. मी आज तुमच्यासमोर स्वामी विवेकानंदांच्या दृष्टीने शिवाजी महाराज या प्राचार्य प्र. श्री डोरले यांनी अनुवाद केलेल्या पुस्तकातील एक सुंदर अशी गोष्ट अभिवाचन करणार आहे. तर मी सुरुवात करतो. एक शांत चांदणी रात्र होती. स्वामीजी भट्टाचार्यांच्या बंगल्याच्या व्हरांड्यात बसले होते. सोबत खेतडीचे महाराज यांचे स्वीय सचिव श्री मुन्शी जगमोहनलाल होते. ते स्वामीजींना खेतडीला घेऊन जाण्यासाठी आले होते. श्री महाराजांनी त्यांना अतिशय आग्रहाचे निमंत्रण दिले होते, कारण खेतडीचे महाराज यांना स्वामीजींच्या आशीर्वादाने पुत्रप्राप्ती झाली होती. त्यामुळे त्यांची हार्दिक इच्छा श्री स्वामीजींनी खेतडीला यावे अशी होती. वरील सर्व लोकांचा वार्तालाप संवाद चालू असताना तेथे लेखक डॉक्टर नंजुंदाराव यांनी प्रवेश केला. त्यांनी श्री स्वामीजींना प्रणाम केला व आपले स्थान ग्रहण केले. स्वामीजींनी गायन करण्यास प्रारंभ केला. ते अतिशय मधुर आवाजात गाणे म्हणू लागले. गाणे हिंदी भाषेतील होते व बरेच मोठे होते. त्यातील शेवटच्या 2 ओळींचा अर्थ पुढील प्रमाणे होता. अग्नी जसा जंगलातील वृक्षांना जाळतो, चित्ता जसा हरिणांच्या कळपाचा फडशा पाडतो,
सिंह जसा हत्तीच्या कळपाला अस्ताव्यस्त करतो, सूर्य जसा रात्रीच्या अंधकाराचा नायनाट करतो, कृष्णामुळे कंसाची जी दयनीय अवस्था झाली, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांमुळे म्लेच्छांची अवस्था झाली. हे गीत व त्यातील श्री शिवाजी महाराजांचे गुणवर्णन, आणि ते सुद्धा स्वतः विवेकानंदांच्या मुखातून, हा सर्व प्रकार श्री नंजुंडराव यांना अतिशय आश्चर्यात पाडणारा होता. कारण त्यांच्यासमोर श्री शिवाजी महाराजांची असलेली प्रतिमा म्हणजे लुटारू, खुनी, घातक स्वरूपाची कामे करणारा याच प्रकारची होती. डॉक्टर नंजुंडराव यांनी वरील शंका श्री स्वामीजींजवळ व्यक्त केल्याबरोबर स्वामीजींनी त्यांचे गाणे म्हणणे बंद केले आणि क्रोधवश होऊन ते म्हणाले, डॉक्टर, तुम्ही स्वतः मराठा आहात. तुम्हाला गेल्या 350 वर्षात भारतात जन्माला आलेल्या सर्व महापुरुषांमध्ये सर्वश्रेष्ठ असलेल्या या महापुरुषाविषयी माहिती नाही. ही तुमच्या दृष्टीने अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. ईश्वराचेच अवतार होते ते. त्यांच्या जन्माच्या पूर्वी तशा प्रकारची देववाणी, आकाशवाणी झाली होती. महाराष्ट्रातील सर्व साधू संत धर्माचा उद्धार करणाऱ्या या श्रेष्ठ पुरुषाच्या जन्माची अतिशय आतुरलेले वाट पाहत होते. म्लेच्छ विनाशक, हिंदू धर्मरक्षक अशा या महापुरुषाचा जन्म होऊ घातला होता. भारतीय संस्कृती, धर्म, परंपरा, रूढी इत्यादी गोष्टींपासून पूर्णतया अज्ञान असलेल्या पाश्चात्य इतिहासकारांना याविषयी कल्पना असणे शक्यच नाही. या गोष्टी समजण्याची त्यांची क्षमताच नाही. त्या कालखंडात शिवाजी महाराजांसारखा महान नेता, संत, भक्त असलेला दुसरा कुणी राजा झाला आहे काय? या प्रकारची गुणवत्ता असणारा राजा फक्त कविकल्पनेतच आढळू शकतो. भारताविषयीची खरी भक्ती असणारा हा राजा होता. त्यांनी भारताची भावी पिढी घडवली. भारताला विविध राज्यांमध्ये विखुरलेल्या भारताला अखंड भारतात परावर्तित करण्याचे स्वप्न त्यांनी पाहिले होते. डॉक्टर नंजुंडराव म्हणतात, स्वामी विवेकानंदांचे ते आवेशपूर्ण उद्गार ऐकून मी आश्चर्यचकितच झालो. कारण मला माहीत असलेली श्री शिवाजी महाराजांची माहिती आणि स्वामीजींनी सांगितलेली माहिती यात खूप जमीन अस्मानाचा फरक होता. खूपच विरोधाभास होता. त्यामुळे मी स्वामीजींना शिवाजी महाराजांबद्दलची माहिती सांगण्याची विनंती केली. श्री स्वामीजींनी अस्खलितपणे शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगण्यात प्रारंभ केला. मला ते सर्व काही स्मरत नाही, पण जे काही आठवते ते सांगण्याचाच मी प्रयत्न करतो. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व आणि खरा इतिहास जर समजून घ्यायचा असेल तर इंग्रज, मुसलमान इतिहासकारांनी लिहिलेला इतिहास हा उपयोगाचा नाही. तर शिवाजी महाराज, औरंगजेब यांच्या काळातील पर्शियन भाषेत लिहिलेल्या हस्तलिखित प्रतींचा वा साहित्याचे संशोधन होणे हे महत्वाचे आहे. त्यातूनच खरा इतिहास कळू शकेल. नवीन इतिहास संशोधकांना शिवाजी महाराजांबद्दल फारसे अगत्य वा अभिमान नाही. त्यामुळे त्यांनी ऐतिहासिक सत्याचा मागोवा घेण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. परिणाम असा झाला की त्यामुळे भारतीय इतिहासाच्या संबंधात अनेक चुकीचे सिद्धांत प्रस्थापित झाले आणि चुकीची प्रमेये, गृहीतके निर्माण झाली. शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राबद्दल माहिती होण्यासाठी त्यांच्या जन्मकालीन असलेल्या देशाच्या तत्कालीन परिस्थितीची नीट कल्पना असणे जरुरीचे आहे. मुसलमानांच्या दृष्टीने मराठी सत्तेचा उदय हे फार मोठे आव्हान होते. संपूर्ण भारतावर औरंगजेबाचे राज्य होते. तो अतिशय धर्मांध आणि अत्याचारी होता. संपूर्ण भारतावर राज्य करण्याची त्याची महत्वाकांक्षा होती. त्याच्या जुलमी राजवटीचा धाक सर्वदूर पसरला होता. मराठी लोक मेहनती आणि काटक होते. दक्षिण घाटामुळे म्हणजेच सह्याद्री पर्वतामुळे त्यांना भरपूर नैसर्गिक संरक्षण मिळत असे. त्यामुळे या भागात कोणीही लष्करी कारवाई करण्याची हिंमत केली नाही. सतत 300 वर्षे कोणीही या प्रदेशाकडे विशेष लक्ष दिले नाही. शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत ही स्थिती कायम होती. इतर सर्व प्रदेशांमध्ये धर्मांध, सत्तांध आणि अत्याचारी असलेले मुस्लिम शासक या प्रदेशाला मात्र पूर्ण वचकून असायचे. या क्रूरकर्मा अत्याचारी मुसलमानांपासून धर्म आणि संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी हिंदू लोक सर्व देवदेवतांची मनापासून प्रार्थना करीत असत. त्याची फलश्रुती म्हणजे हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि जात्यंध मुस्लिमांचे पारिपत्य करण्यासाठी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांनी चातुर्याने आणि स्वतःच्या संघटन कौशल्याने सर्व मराठ्यांचे संघटन केले आणि हिंदुत्व रक्षणासाठी प्रखर संघर्ष प्रारंभ केला. दक्षिण भारताविषयी केलेले सर्व अंदाज चुकीचे ठरले होते. लोकांमध्ये धर्मप्रेम जागृत झाले होते. ईश्वराच्या प्रसन्नतेसाठी अनेक साधू संत धर्मप्रचाराच्या कार्यामध्ये निमग्न झाले होते. समर्थ रामदास, तुलसीदास, एकनाथ असे अनेक महापुरुष हे श्री शिवाजी महाराजांचे समकालीन होते. ही माहिती देत असताना स्वामीजींची एका भविष्यवाणीची आठवण जागृत झाली. ते म्हणाले,
माथेरानला एक नेताजी पाटकर नावाची व्यक्ती होती. ते साधू होते. त्यांचे अनेक शिष्य होते. हे साधू महाराज पूर्वाश्रमीचे तरुण असताना चांगले कसलेले सेनानी होते. परंतु पुढे ते साधूचे जीवन व्यतीत करू लागले. त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. लष्करी ज्ञानात ते चांगलेच तरबेज होते. तलवार, भाला, धनुष्यबाण चालविणे या विविध प्रकारच्या शस्त्रास्त्र विद्यांमध्ये ते चांगलेच पारंगत होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यालाही त्यांनी प्रशिक्षण दिले होते. त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले होते, हे पोरा, आपल्या ज्ञानाचा आणि शक्तीचा योग्य प्रकाराने विनियोग कर. निराधार गरीब लोकांसाठी, देशवासियांच्या रक्षणासाठी आणि धर्मरक्षणासाठीच तलवार उपस, म्यानाच्या बाहेर काढ. मला शिवप्रभूंनी वारंवार दृष्टांत देऊन सांगितले आहे की मी मनुष्य रूपाने जन्माला येईन आणि आपल्या या पुण्यशाली भूमीला मुसलमानांच्या जाचातून मुक्त करीन. या प्रारंभ झालेल्या धर्मयुद्धात, महासंघर्षात तुमचाच पक्ष विजयी होणार हे निश्चित आहे. शिवाजी महाराज अखंडपणे मुसलमानांशी संघर्षरत असायचे. त्यासाठी त्यांनी युद्धकलेत निष्णात असलेल्या अनेक योद्ध्यांचा चांगला संच जमविला होता. त्यांच्या समवेत ते अनेक व्यूहरचना करायचे. शिवाजी महाराजांचे सहकारी त्यांना ईश्वर स्वरूप मानायचे. त्यांच्यावर सोपविलेली कामगिरी कितीही दुर्घट असली, जोखमीची असली, तरी सुद्धा ते सर्व आनंदाने ती पार पाडित असत. प्रत्येक वेळी ते विजयीच व्हायचे असे नाही, पण त्यांची भूमिका ही एखाद्या विशाल वटवृक्षासारखी असायची. ते आलेल्या तुफानासमोर थोडेफार झुकायचे, पण तुटत मात्र नसत. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला ते सहजपणे तोंड देत असत. आपल्या खड्गाच्या सहाय्याने ते शत्रूचे हृदय विदीर्ण करीत आणि विजय संपादन करीत. हत्तींच्या कळपावर सिंह ज्याप्रमाणे बेधडक तुटून पडतो, त्याप्रमाणे ते शत्रूंवर तुटून पडायचे. अशा सिंह पराक्रमी शिवाजी महाराजांबरोबर जीवनाचे काही क्षण व्यतीत करायला मिळाले तरी आपले जीवन धन्य झाले, कृतार्थ झाले, अशी त्यांच्या सर्व सहकार्यांची भावना असे. हे माझ्या प्रिय संतानांनो, माझे हे विचार तुमच्या मनात सतत ठेवा. मी तुम्हाला कळकळीने शेवटचे बजावून सांगतो. प्रजेचे रक्षण करणाऱ्या या महान राजाच्या बाजूने उभे राहा. त्यांनी शत्रूचा नायनाट केला. महाराष्ट्रात स्वतंत्र राजसिंहासन स्थापित केले. सुवर्णाचे सिंहासन छत्रचामरे यांच्यासह एक शक्तिपीठ स्थापन केले. माझ्या मनश्चक्षूंसमोर एक चित्र तरळते आहे. ब्राह्मण आणि मंत्र या सर्वांनी भारतातील सर्व पवित्र नद्यांचे जल आणले आहे. त्या पवित्र जलाने त्यांना अभिषेक केला जातो आहे. पृथ्वीवर त्यांनी ज्या कार्यासाठी जन्म घेतला होता ते कार्य पूर्ण यशस्वी झाले आहे. जसा राईचा पर्वत व्हावा त्याप्रमाणे सुवर्णाचे कमळ प्रफुल्लित झाले असावे. मला तर स्पष्टपणे असे जाणवते आहे की यशस्विता, ऐश्वर्यता या गोष्टी अखंडपणे शिवाजी महाराजांसमवेतच आहेत. चातुर्य आणि त्याला असलेली शक्तीची साथ यामुळे त्यांना अखंडपणे यशच मिळत गेले. त्यांच्या अनुयायांनीही पुढे दिल्ली, आग्रा हा प्रदेश जिंकला आणि गंगेचा पवित्र असणारा प्रवाह अखंडपणे प्रवाहित ठेवला. मराठ्यांचे अंतर्गत रीतिरिवाज हे अनेक बाबतीत तसे चांगलेच होते, परंतु मुसलमानांची वागण्याची पद्धत, कार्यपद्धती या अतिशय पीडादायक, त्रासदायक असल्याने त्यांचा समूळ त्याग करण्याची लोकांची इच्छा होती. हीच आकांक्षा, प्रेरणा संतांच्या साहित्यातून, मांडणीतून, त्यांच्या वाणीमधून प्रतिध्वनित होत होती. त्या सर्व गोष्टींचा संकलित परिणाम म्हणजे शिवाजी महाराजांचा उदय होणे होय. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.